तर मागील दोन दिवसांपासून शेतकरी पायी चालतात आणि आज सुद्धा त्यांचा प्रवास पुढे सुरू राहणार आहे, त्यामुळे आता याच्यावर तोडगा कधी निघतो ते पाहावं लागेल। आणखी एक मोठी बातमी आहे, राज्यातील 18 लाख सरकारी कर्मचारी संपावर आहेत, त्यामध्ये सरकारी निमसरकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले। तर या संपामुळे शासकीय रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, नगरपालिका, जिल्हा परिषदा, तहसीलदार कार्यालय यासह अनेक सरकारी विभागांचं कामकाज जवळपास ठप्प झालंय आणि आरोग्य सेवेवर सुद्धा परिणाम झालाय। नागपूर मेडिकल शासकीय रुग्णालयातील शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्या, तर सोमवारी जुन्या पेन्शन बाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली। या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघालेला नाहीये। जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात शासकीय अधिकाऱ्यांची समिती नेमली जाणार आहे, मात्र त्यावर कर्मचाऱ्यांचं समाधान झालेलं नाहीये, त्यामुळे राज्यातील 18 लाख कर्मचारी संपाच्या निर्णयावर ठाम आहे। आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी रश्मी पुराणिक या मुंबई मधून आपल्या सोबत जोडले गेले आहेत, तर पुण्यामधून आपल्या सोबत सचिन जाधव हे जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून तिकडचे अपडेट आपण घेत राहूयात। सगळ्यात आधी आपण जाऊया सचिन जाधव यांच्याकडे। सचिन, काय सांगाल, 18 लाख कर्मचारी संपावर आहेत, पुण्यामध्ये याचा काय परिणाम दिसतोय? नक्कीच आपण पाहतो की जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यभरातील 32 वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी अधिकारी जे आहेत ते आजपासून बेमुदत संपावर आहेत। आणि पुण्यातील मी सध्या ससून हॉस्पिटलमध्ये आहे, ज्या ठिकाणी ससून हॉस्पिटलमधील ये नर्स आणि जे काय कर्मचारी आहेत तेही या संपामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात। त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या या मागण्यांसाठी ते सहभागी झाले। काय सांगाल तुम्ही आजपासून बेमुदत संपावर गेले? 2005 पासून जी शासनाने DCPS आणि NPS चालू केलेली जी पेन्शन योजना आहे ती रद्द करून जुनी पेन्शन योजना 2005 नंतर जे कर्मचारी सेवेमध्ये आलेले आहेत त्यांना पूर्वलक्षी प्रभावाने मिळालीच पाहिजे ही आमची आजची मुख्य मागणी आहे। आणि त्यासाठी आम्ही 100% सगळे संपामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि याच्यासाठी शासनाने विचारपूर्वक आणि गांभीर्याने विचार करावा आणि त्याच्यासाठी आम्हाला त्यांना कुठल्याही म्हणजे वेठीस धरू नये आणि हे करू नये। आमची जी रास्त मागणी आहे ती त्यांनी शासनाने पूर्ण करावी अशी आमची आजची आग्रही मागणी आहे। तीच मागणी आम्ही घेऊन आज संपामध्ये 100% सहभागी झालेलो आहोत। रुग्णांची काय व्यवस्था वगैरे केली का? तशी आम्ही व्यवस्था केलेली आहे। आम्ही 15 दिवसापासून आम्ही हे चालू आहे, रुग्णांचं काही हेळसांड होणार नाहीये। तरी सुद्धा आम्ही रुग्ण हेळसांड होऊ नये म्हणून आज आम्ही 2005 पासून आम्ही लढा देतो शासनाशी, पण शासन ऐकायला आमचं तयार नाही आहे, ते आमची दखल घेत नाही आहेत। आम्हाला जुनी पेन्शन रास्त आहे आमच्या मागण्या, जुनी पेन्शन मिळाली तरच आमचे पुढील आमचे मुलं जे आहेत त्यांना काहीतरी मिळेल, अन्यथा त्यांच्यावर अन्याय होईल म्हणून आम्ही रास्त मागणी आमची जुनी पेन्शनची आहे। निश्चितच निश्चितच सचिन, आपण बघतोय या ठिकाणी मागण्या घेऊन जे कर्मचारी आहेत ते संपावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय। पुन्हा यानंतर जाऊया मुंबईमध्ये, आपल्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक आपल्या सोबत आहे। फक्त तोकडा निरोप देण्यात आलेला आहे, का होणार नाही, काय कारणाने ती आहे की आपण जर बघितलं जे जे मध्ये कर्मचाऱ्यांचं आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की आमच्या दोन मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आहेत। आणि आपण जर बघितलं असं रुग्णसेवेवर देखील याचा परिणाम होऊ शकतो। सर, सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट जी आहे, जेव्हा जे जे रुग्णालय आहे अनेक इथं सर्जरीज होतात, ऑपरेशन्स होतात, ह्याला कशा पद्धतीने तोंड देणार जर तुम्ही आंदोलन सुरू ठेवलं? ऑपरेशन असू द्या किंवा रुग्णांची सेवा असू द्या, अतिदक्षता विभाग असू द्या, त्याची सर्वशी जबाबदारी प्रशासनाची आहे। प्रशासन अरेंजमेंट केलं असणार, शिकाऊ डॉक्टर आहेत, शिकाऊ नर्सेस आहेत, ज्यांना अधिकार नाही संपामध्ये, त्यांचं त्यांनी तयारी केली असेल आणि प्रशासन शासनाने भाग पडलेला आम्हाला संपाला, आम्हाला संप करण्याला किंवा काम बंद करण्याला हाऊस नाही आहे की त्याच्यामुळे आम्हाला खूप समाधान होतं। आम्हाला पण दुःख होतं आहे की कुठेतरी रुग्णसेवा खंडित होते आणि आम्ही त्यातून वंचित आहोत, पण तो शासन आणि प्रशासन यांनी भाग पडलेला आहे। आम्ही अनेक वर्ष सांगतोय, कोविड काळापासून सांगतोय की आमची रिक्त पदाती ताबडतोब भरा, कामाचा ताण पडतोय, एक 4 रुग्णांचं काम एक कर्मचारी करत आहे। पूर्वी एका वार्डमध्ये OT मध्ये 10-10 कर्मचारी होते, तिथे 4-4 3-3 कर्मचारी आहेत, 3-3 शिफ्ट चालतात, कसं शक्य आहे ते काम करणं आम्हाला? काल याबाबत बैठक झाली होती, समिती नेमली आहे, तर किमान समितीला काम करायला तरी वेळ देणार की नाही? नाही नाही, समिती त्यांच्यासाठी समितीची गरज नसते, 2 मिनिटात 30 कोटी मंजूर होतात, मग आमच्यासाठी समिती कशाला पाहिलाय? कोणता एवढा बजेट कोसळणार सरकारवरती? आज आमच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या मंजूर जागा आहेत। 1965 जी आढावा म्हणजे पदं निर्माण केली, त्यानंतर 1965 नंतर पदं निर्माण नाही केली, रुग्णालयामध्ये प्रत्येक रुग्णालयामध्ये वार्ड डिपार्टमेंट वाढवले, पण तो कर्मचारी आहेत तेवढे जात त्याचा कामाचा ताण आमच्या कर्मचाऱ्यांना येत आहे आणि हे फक्त पळवाट झालेली आहे।
कमिटी समिति नेमणं बक्षीस समिति नेमणं हे फक्त पळवाट सरकारचं असते की जेणेकरून आजची बोलवण उद्या आजचं मरण उद्यावर जावं हीच त्यांची भूमिका असते त्यामुळे आम्हाला ती गोष्ट मंजूर नाही समितीची सरकारने जे आश्वासन दिलं तर तुम्ही पुन्हा कामावर याल का आश्वासन नाही आम्हाला ज्या दोन ते तीन मागण्या ज्या म्हणतोय त्या आम्हाला लिखित पाहिजे की महिन्यामध्ये आम्ही सोडव कारण शासनावरती सरकारवरती आमचा विश्वास बिलकुल नाही कारण कोविडमध्ये ज्या माझ्या कर्मचाऱ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून कुटुंबाची पर्वा न करता काम केलेलं आहे त्याची शासनाला दखल घेतली नाही शासनाने शासन त्याच्यावर गंभीर नाहीये आपण बघू शकतो कर्मचाऱ्यांचं म्हणणं करोना काळ अगदी बरोबर आहे म्हणून आम्ही काम केलं आता मात्र सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि त्यांचं म्हणणं आहे जेव्हा आमदारांचा कुठलाही पगाराचा विषय असतो पेन्शनचा विषय असतो तो निर्णय तत्काळ घेण्यात येतो परंतु कर्मचाऱ्यांच्या बाबत का निर्णय होत नाही असाच प्रश्न जो आहे तो कर्मचाऱ्यांनी विचारलाय आणि त्यांचं म्हणणं आहे जो पण आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तो पण आम्ही संप करणार निश्चित असा रश्मी आणि सचिन जाधव तुमच्या दोघांचेही धन्यवाद जोपर्यंत लिखित स्वरूपामध्ये आम्हाला काहीही मिळत नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही अशी भूमिका यांनी घेतलेली आहे त्यामुळे आता तोडगा कधी निघणार ते पाहावं लागेल.